I welcome you all to the e-learning platform by the Automobile Engineering Department of BSIT. So in today's lecture, we'll see the unit number 5, that is the electronic diagnostic tools. ठीक आहे. तर यामध्ये आपल्याला काय काय बघायचं आहे, तर सेन्सर्स बघायचे. सेन्सर्सचे कन्स्ट्रक्शन आणि वर्किंग जे आहे त्यामध्ये ऑक्सिजन सेन्सर आहे, कूलंट टेम्परेचर सेन्सर आहे, थ्रोटल पोझिशन सेन्सर आहे, मॅनिफोल्ड ॲब्सोल्यूट प्रेशर आणि मास एअरफ्लो सेन्सर. हे 5 सेन्सर्स आहेत. ह्या सेन्सर्सचं वर्किंग आणि कन्स्ट्रक्शनचे ऑलरेडी व्हिडिओज मी मोडेलवर अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघून घेऊ शकता. तर आजच्या लेक्चरला आपण बघायचं आहे ह्या सेन्सरचं टेस्टिंग कसं करायचं. सिंपल मेथड आहे, तर ते टेस्टिंग कसं करायचं आपल्याला बघायचं आहे. त्यानंतर इलेक्ट्रॉनिक फ्युएल इंजेक्टर टेस्टिंग, त्यामध्ये साऊंड टेस्ट आणि ओहममीटर टेस्ट, या 2 मेथड आहेत टेस्टिंग करायच्या इंजेक्टरच्या, त्या सुद्धा बघायच्या आहेत. ठीक आहे, तर आपण सुरू करूया. डायग्नोस्टिक ऑफ electronic component and system. Input sensor diagnosis. Most input voltage values can be checked by using the scan tool. However, the scan tool only gives the interpretation of these values. Sometimes the scan tool may display the value that is within the specification, but actual DMM, that is a digital multimeter testing of the sensor, proves the component is defective. म्हणजे काय की आता सेन्सर्समध्ये तुम्हाला माहिती आहे, आता ऑटोट्रॉनिक्समध्ये सुद्धा शिकला असेल, बेसिक ह्यातलं सगळं झालेलं आहे. तर सेन्सर्स म्हणजे काय, डिव्हाइस, असा डिव्हाइस आहे जो सेन्स करतोय, कंडिशन सेन्स करतोय आणि त्या ECM ला पाठवतोय. आणि ECM त्यानुसार ते जो प्री डिटर्माइन डेटा असेल किंवा सेव्ह डेटा असेल त्याबरोबर ते कम्पेअर करतोय आणि ॲक्च्युएटर्सला कमांड पास करतोय. तर सेन्सर टेस्ट करायचा, सेन्सर चेक करायचा तुम्ही ऑनबोर्ड डायग्नोसिस किंवा स्कॅनर टूल वापरून तुम्ही चेक करू शकता. पण तो जो डेटा आहे, जसं इथं सांगितलं आहे, ते इंटरप्रिटेशन ऑफ दिस व्हॅल्यूज, म्हणजे तो एक ठराविक व्हॅल्यू सांगणार आहे की हे इंजिनमधली एवढी व्हॅल्यू आहे, इंजिनमध्ये ही एवढी व्हॅल्यू येते. पण सेन्सर्स खराब आहे किंवा नाही हे तुम्हाला कळणार नाही. व्हॅल्यू जर इंजिनमधली जी ॲक्च्युअल जेवढी पाहिजे, ऑक्सिजन सेन्सर आहे, ऑक्सिजन सेन्सर एवढी व्हॅल्यू देते पर्टिक्युलर, तेवढी नाही व्हॅल्यू दिली तर तुम्ही काय म्हणणार की इंजिनमध्ये डिफेक्ट आहे. बरोबर, इंजिनमध्ये डिफेक्ट आहे असं तुम्ही म्हणणार, म्हणजे सेन्सर प्रॉपर वर्क होत आहे किंवा सेन्सरमध्ये डिफेक्ट आहे असं तुम्ही नाही म्हणणार. तर सेन्सर डिफेक्ट ओळखण्यासाठी आपल्याला मल्टीमीटर यूज करायला लागतो. तर ते टेस्टिंग कसं करायचं आपलं 1 by 1 बघू. पहिला आहे ऑक्सिजन सेन्सर. फॉलोइंग प्रोसिजर इज फॉलोड टू डायग्नोज द ऑक्सिजन सेन्सर. पहिला काय, डिस्कनेक्ट द कनेक्टर ऑफ द ऑक्सिजन सेन्सर. ऑक्सिजन सेन्सरचा कनेक्टर जे असतात, ऑक्सिजन सेन्सर कुठं असतोय तर टेल पाईपमध्ये असतो, एक्झॉस्टमध्ये असतो. तर एक्झॉस्ट गॅसमध्ये किती ऑक्सिजन आहे ते चेक करण्यासाठी हा सेन्सर आहे. डिस्कनेक्ट द कनेक्टर ऑफ द ऑक्सिजन सेन्सर. ऑक्सिजन सेन्सरचा जो कनेक्टर आहे तो डिस्कनेक्ट करायचा. आफ्टर द इंजिन वॉर्मअप फॉर 2 minutes ॲट 3000 RPM अंडर नो लोड कंडिशन. स्टार्ट करायचं इंजिन स्टार्ट करायचं 2 मिनिटासाठी 3000 RPM ला रन करायचा. किती मिनिटासाठी, ॲटलिस्ट 2 मिनिटासाठी तुम्हाला इंजिन जे आहे ते रन करायचं आहे 3000 RPM पर्यंत, आणि त्यावर इंजिनवर लोड वगैरे काय नको आहे. रेज द इंजिन RPM स्पीड और इंजिन स्पीड टू अप टू 4000 RPM. तुम्हाला जे समोर डॅशबोर्डवर RPM मीटर आहे त्यामध्ये तुम्हाला कळतं की इंजिनचा RPM किती आहे, तर 4000 पर्यंत न्यायचं आहे. आणि रिलीज द थ्रोटल सडनली ॲटलिस्ट 5 times. म्हणजे काय केलंय, रेस करायची सोडायची, रेस करायची सोडायची, परत रेस करायची सोडायची, असं 5 वेळा करायचं. म्हणजे इंजिन RPM 4000 पर्यंत जाऊ द्यायचं, रेस केलं परत सोडलं, परत 4000 पर्यंत प्रेस ॲक्सिलेटर पेडल प्रेस केला म्हणजे इंजिन RPM वाढलं, परत सोडलं, प्रेस केलं सोडलं, असं 5 वेळा करायचं आहे. विदिन 1 minute आफ्टर द इंजिन हॅज बीन वॉर्म्ड अप, मेजर द व्होल्टेज बिटवीन द कनेक्टर टर्मिनल अँड बॉडी ग्राउंड. मग त्यानंतर काय करायचं आहे, विदिन द 1 minute आफ्टर इंजिन हॅज वॉर्म, म्हणजे एक मिनिटानंतर किंवा त्या एका मिनिटामध्ये काय, जेव्हा इंजिन तुम्ही असं जी प्रोसेस केली, म्हणजे 5 वेळा तुम्ही RPM वाढवलं कमी केला, RPM वाढवलं कमी केला, त्यानंतर व्होल्ट मीटर घ्यायचा आणि व्होल्ट किंवा मल्टीमीटर घ्यायचा आणि मल्टीमीटरने काय करायचं की व्होल्टेज चेक करायचा. कशा कशामधलं, तर ऑक्सिजन जो सेन्सर आहे त्या सेन्सरचं टर्मिनल आणि ग्राउंड, म्हणजे तुमची बॉडी वगैरे जे असेल त्या बॉडीला कनेक्ट करून तुमचे त्याचं व्होल्टेज चेक करायचं. तर व्होल्टेज शुड बी बिलो 0.4 व्होल्ट. ते व्होल्टेज जे आहे ते 0.4 व्होल्टच्या पेक्षा कमी पाहिजे.
रिप्लेस द ऑक्सिजन सेन्सर इफ द व्होल्टेज इज आउट ऑफ द रेंज. जर ह्याच्यापेक्षा जास्त असेल 0.5 6 7 8 9 10 1 वगैरे असं व्होल्टेज जर रिडिंग येत असेल तुमचं, तर व्होल्टेज जे आहे ते किंवा तुमचा जो काय म्हणतात त्याला, हा सेन्सर जो आहे तो रिप्लेस करायचा. तर सिंपल मेथड आहे. काय करायचं सांगितलं मी की ऑक्सिजन सेन्सरचे कनेक्टर काढायचे. कनेक्टर काढल्यानंतर एक इंजिन रन करायचं. एक वॉर्मअप पिरियड म्हणजे इंजिन गरम होऊ द्यायचं. 3000 RPM नंतर परत 4000 RPM ला रेस करायची, सोडायची, रेस करायची, सोडायची. एक 4-5 वेळा करायचं आणि 5 वेळा केल्यानंतर मल्टीमीटरच्या सहाय्यानं ऑक्सिजन सेन्सरला एक कनेक्शन देऊन आणि ग्राउंडला एक कनेक्शन देऊन व्होल्टेज चेक करायचं. ते 0.4 व्होल्ट पर्यंत असेल तर ठीक आहे, पण त्यापेक्षा जर जास्त असेल तर ऑक्सिजन सेन्सर चेंज करायचा. त्यानंतर आहे इनटेक एअर टेम्परेचर सेन्सर, दॅट इज द IAT सेन्सर. इनटेक एअर टेम्परेचर किंवा कुलंट टेम्परेचर सेन्सर आहे. तर आपण इनटेक एअर टेम्परेचर पण बघू, कुलंट टेम्परेचर सेन्सर सुद्धा आहे पुढे. तर दोन्हीला बऱ्यापैकी सेम आहे प्रोसिजर. कुलंट टेम्परेचर सेन्सर आणि इनटेक एअर टेम्परेचर सेन्सर दोन्हीची सेम वर्किंग आहे. रिमूव्ह द IAT सेन्सर फ्रॉम द इंजिन. हा सेन्सर जो आहे तो इंजिनमध्ये रिमूव्ह करायचा. प्लेस द इट इन द कंटेनर ऑफ द वॉटर विथ थर्मोमीटर. दोन्हीचा प्रोसेस सेम आहे, लक्षात ठेवा. म्हणजे कुलंट टेम्परेचर सेन्सर जरी घेतला तरी सेम प्रोसेस करायची आणि IAT सेन्सर म्हणजे इंटेक एअर टेम्परेचर सेन्सर घेतला तरी प्रोसेस सेम करायची. काय करायचं की एक कंटेनर घ्यायचा पाण्याचा, ज्याला थर्मामीटर असणार आहे. त्या कंटेनरमध्ये पाणी घ्यायचं, पाणी गरम करायचं. मेक शुअर दॅट मोर दॅन हाफ ऑफ द कंटेनर इज सबमर्ज इन द वॉटर. जो कंटेनर आहे तो निम्मा तरी भरला पाहिजे. कनेक्ट द पेअर ऑफ ओहममीटर लीड्स टू द सेन्सर टर्मिनल. ओहममीटर घ्यायचा किंवा मल्टीमीटर जायचं, त्या ओहममीटरला कनेक्ट सेट करायचा आणि त्यानंतर जे लीड्स आहेत, टेस्ट लीड्स, त्या सेन्सरच्या टर्मिनलला अटॅच करायच्या. हीट द वॉटर इन द कंटेनर अँड मेजर द रेजिस्टन्स ॲट द डिफरंट टेम्परेचर. सिंपल मेथड आहे. सेन्सर इंजिनमधनं काढला, इंजिनमधनं काढल्यानंतर तो त्या जारमध्ये घेतला, कंटेनरमध्ये ठेवल्यानंतर तो सेन्सर जो आहे तो निम्मा बुडेल एवढं त्यामध्ये पाणी घ्यायचं. त्यानंतर तो त्या कंटेनरला थर्मामीटर पाहिजे, जेणेकरून किती टेम्परेचर आहे पाण्याचं, ते पाण्याचं टेम्परेचर किती आहे हे तुम्हाला कळलं पाहिजे. त्यानंतर काय करायचं की तो गरम करायचा, कंटेनर गरम करायचा. कंटेनर जसा गरम कराल तसं तुमचं पाणी गरम होणार आणि पाणी गरम झाल्यामुळं तुम्हाला ते त्यानंतर पाणी गरम झाल्यानंतर तुम्ही काय करायचं, ओहम मीटर घ्यायचं किंवा मल्टीमीटर घ्यायचं आणि ते ओहम मीटरला सेट करून तुम्ही मल्टीमीटरच्या ज्या टिप्स आहेत त्या तुमच्या सेन्सरला अटॅच करायच्या आणि सेन्सरच्या टर्मिनलला अटॅच करायचं आणि तुमचं रिडिंग घ्यायचं. तर रिडिंग जे आहे ते कसं असणार आहे, द सेन्सर शुड हॅव द स्पेसिफाईड रेजिस्टन्स ऑफ 0.19 to 1.34 किलो ओहम ॲट 40 डिग्री सेल्सिअस अँड 0.44 to 0.35 किलो ओहम ॲट 80 डिग्री सेल्सिअस. म्हणजे काय, तर जेवढं टेम्परेचर कमी आहे तेवढा रेजिस्टन्स तुमचा जास्त असणार आहे. जसं टेम्परेचर वाढत जाईल तसा रेजिस्टन्स तुमचा जो आहे तो कमी होत गेलेला आहे, तर किलो ओहम मध्ये कमी होत गेला आहे. तर असे रिडिंग तुम्हाला आले पाहिजेत. रिप्लेस द सेन्सर इफ द रेजिस्टन्स व्हॅल्यू आर आउटसाइड द रेंज. जर ह्याच्यापेक्षा जास्त असेल, 40 डिग्रीला हे वेगळंच असेल, ह्याच्या 40 डिग्रीला हे 0.2 दाखवत असेल किंवा 1.5 वगैरे दाखवत असेल, आउट ऑफ द रेंज असेल ह्याच्या, तर रिप्लेस करायचं. सेम नाही तर 80 डिग्रीला जर ह्याच्यापेक्षा रेंजपेक्षा जर बाहेर असेल तर सेन्सर रिप्लेस करायचं. सिंपल मेथड होती. सेम तसंच आहे कुलंट टेम्परेचर सेन्सरचा. सेन्सर रिमूव्ह करायचा, कंटेनरमध्ये ठेवायचा, कंटेनर निम्मा पाण्याने भरायचा. तो कंटेनरमध्ये थर्मामीटर पाहिजे जेणेकरून पाण्याचं टेम्परेचर तुम्हाला मोजता येईल. पाण्यामध्ये ते कंटेनर गरम करायचा. जसं जसं गरम होईल तसं तुम्ही टेम्परेचर मोजणार आहे. त्या पर्टिक्युलर टेम्परेचरला 80 डिग्रीला 0.22 to 0.35 ओहम किलो ओहम आणि ॲट 40 डिग्री सेल्सिअस इट शुड शो 0.98 to 1.34 किलो ओहम. जर असं रिडिंग आलं तर तुमचा सेन्सर ओके आहे, नसेल तर सेन्सर रिप्लेस करायचा. त्यानंतर थ्रोटल पोझिशन सेन्सर आहे का आपल्या सिलेबसमध्ये. थ्रोटल पोझिशन सेन्सर with the ignition switch in the run position, connect the voltmeter from the sensor signal wire to ground. म्हणजे काय, आता थ्रोटल पोझिशन सेन्सर कुठं असणार आहे, तर थ्रोटलच्या इथं असणार. थ्रोटल बॉडी जी असते इंजिनवर, तर तिथं थ्रोटल पोझिशन सेन्सर बसवलेला असणार आहे. विथ द इग्निशन स्विच इज इन रन पोझिशन. गाडी चालू करायची नाही, रन पोझिशनला किल्ली फक्त ठेवायची आहे. त्यावेळी वोल्ट मीटर घ्यायचं. वोल्ट मीटर काय करायचं, तर केबल जे आहे सेन्सर सिग्नल वायर, जी सेन्सरची वायर आहे त्या वायरला कनेक्ट करायचा आणि एक ग्राउंड करायचा. स्लोली ओपन द थ्रोटल अँड ऑब्झर्व द वोल्ट मीटर.
थ्रोटल तुम्ही ऑन ओपन तिथं करू शकता किंवा एक्सेलरेटर पॅड जसं तुम्ही प्रेस कराल तसं थ्रोटल ओपन होणार आहे किंवा डायरेक्टली तुम्ही थ्रोटल बॉडीला जे कनेक्शन आहे तिथून तुम्ही थ्रोटल ओपन बंद करू ओपन क्लोज करू शकता. तर ग्रॅज्युअली थोडंसं थ्रोटल ओपन करायचं. ओपन केल्यानंतर तुम्हाला व्होल्टमीटरवर काहीतरी रिडिंग्स दिसणार आहेत. द व्होल्टमीटर रिडिंग शुड इन्क्रीज स्मूथली अँड ग्रॅज्युअली. जसं थ्रोटल तुमचं ओपन होईल तसं व्होल्टमीटर जे आहे ते रिडिंग जे आहे ते वाढत जाणार आहे. Typical TPS, the throttle position sensor voltage reading are 0.5 volt at 1 volt. Sorry, 0.5 volt to 1 volt with the throttle in the idle position. म्हणजे नॉर्मल कंडिशनला जेव्हा थ्रोटल ओपन केलेलं नाही त्या व्होल्टेज जे असणार आहे ते 0.5 टू 1 व्होल्ट असणार आहे. आणि जसं जसं वाढत जाईल जसं तुम्ही थ्रोटल ओपन करत जाल तर 3.5 वोल्ट टू 4.5 ॲट वाईड थ्रोटल ओपनिंग. म्हणजे पूर्ण जेव्हा प्रेस कराल ॲक्सेलरेटर पॅडल किंवा तुम्ही थ्रोटल जेव्हा पूर्ण ओपन कराल त्यावेळी जे व्होल्टेजचं रिडिंग आहे ते 3.5 टू 4.5 एवढं असणार आहे. त्यानंतर हे रिस्पेक्ट डिपेंड्स ऑन व्हेकल्स मॅन्युफॅक्चरर. प्रत्येक मॅन्युफॅक्चरर तुम्ही मॅन्युफॅक्चर किंवा सेन्सरच्या कंपनीनुसार ते चेंज होत राहील. त्यामुळे तुम्ही चेक करताना हीच रिडिंग घ्यायची नाहीत. हे बेसिक स्टँड एक प्रॅक्टिकली दिलेलं आहे एका गाडीचं एक पर्टिक्युलर. हेच असेल नाही तुमच्या गाडीला हे वेगळं सुद्धा असू शकतं. आणि हे जर आउट ऑफ रेंज असेल ह्याच्यापेक्षा जर बाहेर असेल आयडलिंगला ह्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी असेल किंवा तुमच्या गाडीच्या मॅन्युअलच्या नुसार नसेल तर तुम्ही तो सेन्सर रिप्लेस करायचा. तर थोडं पोझिशन सेन्सर कसा टेस्ट करायचा आहे. व्होल्टमीटर घ्या, व्होल्टमीटर त्या केबलला कनेक्ट करा, एक ग्राउंडला द्या. त्यानंतर थ्रोटल हळूहळू ओपन करत जा. जसं जसं ओपन होईल व्होल्टेजचं रिडिंग जे आहे ते वाढत जाणार आहे. ठीक आहे. आता थ्रोटल पोझिशन सेन्सर. त्यानंतर आहे मॅनिफोल्ड ॲब्सोल्यूट प्रेशर सेन्सर. ऑक्सिजन सेन्सर बघितला, कूलंट टेम्परेचर सेन्सर बघितला, थ्रोटल पोझिशन सेन्सर बघितला, मॅनिफोल्ड ॲब्सोल्यूट प्रेशर सेन्सर. आता टर्न ऑन द इग्निशन ऑन. इंजिनच बंद आहे, इग्निशन फक्त ऑन केलं. मेजर द व्होल्टेज ऑफ द सेन्सर आउटपुट. सेन्सरच्या कनेक्टर जे आहेत तिथलं व्होल्टेज चेक केलं. युझिंग द हँड ऑपरेटेड व्हॅक्यूम पंप अप्लाय व्हॅक्यूम टू द सेन्सर. जिथं सेन्सर आहे मॅनिफोल्ड मध्ये ॲब्सोल्यूट प्रेशर सेन्सर तिथं व्हॅक्यूम क्रिएट करायचा. व्हॅक्यूम पंप असतो त्यानं व्हॅक्यूम क्रिएट करायचा. अ गुड प्रेशर सेन्सर शुड चेंज व्होल्टेज इन रिलेशन टू अप्लाइड व्हॅक्यूम. जसं व्हॅक्यूम अप्लाइड कराल ते व्होल्टेज तुमचं चेंज होणार आहे. जर व्होल्टेज जर चेंज नाही झालं तर सेन्सर तुमचा खराब आहे. इफ द सिग्नल डज नॉट चेंजेस और व्हॅल्यू आर आउट ऑफ द रेंज अकॉर्डिंग टू द मॅन्युफॅक्चर स्पेसिफिकेशन सेन्सर मस्ट बी रिप्लेस. म्हणजे तुमचा सेन्सरचा प्रॉपर नाही दाखवला तर तुम्हाला रिडिंग प्रॉपर नाही दाखवलं सेन्सर रिप्लेस करायचं. ह्यानुसारच तुमचा एअर फ्लो सेन्सर सुद्धा असंच आहे की सेन्सरच्या इथं एअर सप्लाय करायचं आणि व्होल्टेजनं रिडिंग घ्यायचं की व्होल्टेज ते पर्टिक्युलर वाढते का नाही. जसं एअर सप्लाय जास्त होईल तसं व्होल्टेज रिडिंग वाढणार आहे. एअर सप्लाय जसं कमी होईल तसं व्होल्टेजचं रिडिंग कमी होणार आहे. तर यानुसार तुम्ही एअर फ्लो सेन्सर सुद्धा चेक करू शकता. तर हे झालं मॅनिफोल्ड ॲब्सोल्यूट प्रेशर सेन्सर. आता इंजेक्टर टेस्टिंगचे दोन मेथड्स आहेत, साऊंड टेस्ट आणि ओहममीटर टेस्ट. तर साऊंड टेस्ट ही सिम्पल टेस्ट आहे. क्लिकिंग साऊंड येतोय, टिक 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 असा क्लिकिंग साऊंड येतोय. तर तो साऊंड येत असेल तर तुमचा इंजेक्टर प्रॉपर वर्क होत आहे. द इंजेक्टर शूड टेस्ट the injector sound test is a method of quick checking of the operation of the pintail on the engine where the injectors are accessible. A port injector that is not functioning may cause the cylinder misfire at the low engine speed. जर पोर्ट इंजेक्टर जर प्रॉपर फंक्शन करत नसेल तर इंजिन मिसफायर होणार आहे. का? कारण तिथं इंजेक्टर प्रेस नाही झाला तर तुमचा फ्युअल आतमध्ये येणारच नाहीये. विथ द इंजिन आयडलिंग स्टेटोस्कोप पिकअप मे बी प्लेस ऑन द साइड ऑफ द इंजेक्टर बॉडी. आता हा स्टेटोस्कोप असतोय इंजिन मधला साऊंड चेक करायसाठी. तो नसेल तर तुम्ही डायरेक्टली स्क्रू ड्रायव्हर असतोय तर स्क्रू ड्रायव्हरचा जो नीप आहे टोक आहे ते टोक तुमच्या इंजेक्टरच्या इथे कनेक्ट करायचं आणि इंजिन चालू केल्यानंतर त्या जसं एक टोक तुम्ही म्हणजे तुमचं स्क्रू ड्रायव्हर किंवा मोठा मारतूल आहे मारतूलचं एक टोक तुमच्या इंजेक्टरला लावायचं गाडी चालू करून आणि दुसरं टोक जे आहे तुमच्या कानाला लावायचं. म्हणजे तुमचा कान तिथं लावायचा. तुम्हाला क्लिकिंग जर साऊंड येत असेल त्यातून तर तुमचा इंजेक्टर प्रॉपर वर्क होतोय. जर तुमच्यात स्टेटोस्कोप नसेल तर तुम्ही तसं ते परफॉर्म करायचं. इंज इंजेक्टर शुड प्रोड्यूस अ सेम क्लिकिंग साऊंड. इफ द इंजेक्टर डज नॉट प्रोड्यूस एनी क्लिकिंग साऊंड द इंजेक्टर अँड कॉन्टॅक्टिंग वायर ऑर पीसीएम मे बी डिफेक्टिव्ह. डिफेन्स काही तुमचं डिफेक्टिव्ह असू शकते. त्यानुसार ते सगळं चेक करायचं आणि त्यानं जे रिक्वायरमेंट आहे ती रिप्लेस करायचं. आता बघा दाखवतो तुम्हाला. Then you put your ear up against this end or a long screwdriver and put the end of the screwdriver against
the back of the fuel injector, just like that. And then you put your ear up against this end of the screwdriver. It kind of acts like a doctor's stethoscope. The injector should be making a constant pulsing noise, so it'll sound like a constant clicking. An injector that isn't firing won't make any noise, or will make noise inconsistently. So now I'm going to start the engine, and I'm going to put the camera up against this, and hopefully you could hear what the injectors sound like. दिसते अशा मेथडनं एक टोक तुमच्या इंजेक्टरच्या इथं लावायचं आणि एका टोकाला तुमच्या इथं कान लावून तुम्ही क्लिकिंग साऊंड चेक करू शकताय. स्टेटस्कोप नसेल तर तुम्ही ह्या मेथडनं करू शकताय. Here's what it should sound like. टिक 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 आवाज आला असेल तुम्हाला तर तो म्हणजे तो क्लिकिंग साऊंड. You could hear that clicking, and it's consistent. That means that the injector is firing, and it's firing consistently. And you'll check each injector. So what's actually happening is that in the injector, there's a coil that the electricity goes through and creates a magnetic field which lifts up this pin, and the pin's attached to a spring. So the charge creates a magnetic field, lifts up the pin, and then lets go when there's no charge, and the spring pushes it back down. So it's constantly going up and down, letting is that pin opening. Going to tell you, it won't let you know if there's a bad spray pattern because the injector's clogged, or if the pin isn't going all the way down because the spring is worn out, or the injector. ठीक आहे. हे झालं क्लिकिंग साऊंड टेस्ट. ते तुम्ही एकतर स्क्रूड्रायव्हरच्या मदतीने घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जर स्टेटस्कोप असेल कारचा त्याने सुद्धा चेक करू शकता. त्यानंतर आहे ओहममीटर टेस्ट. ओहममीटर टेस्ट म्हणजे तुमचा मल्टीमीटर त्यासाठी लागणार आहे. आणि ओहममीटर मे बी कनेक्टेड अक्रॉस द इंजेक्टर टर्मिनल्स टू चेक द इंजेक्टर वाइंडिंग आफ्टर द इंजेक्टर वायर्स आर डिस्कनेक्ट. इंजेक्टरचे वायरिंग डिस्कनेक्ट आणि तिथं ते ओहममीटर किंवा मल्टीमीटरचे जे टेस्ट आहेत टर्मिनल्स ते कनेक्ट करायचे. इफ द ओहममीटर रिडिंग इज इन्फानाइट द इंजेक्टर वाइंडिंग इज ओपन. म्हणजे काय, जर इन्फानाइट रिडिंग येत असेल तर तुमचं वाइंडिंग ओपन आहे असं तुम्हाला कळणार आहे. अँड ओहममीटर रिडिंग इज बिलो द स्पेसिफाईड व्हॅल्यू इंडिकेट्स द इंजेक्टर वाइंडिंग इज शॉर्टेड. म्हणजे जर जी रेंज आहे रेंजपेक्षा सुद्धा कमी येत जर तुमचं रिडिंग येत असेल तर कुठं तर शॉर्ट आहे असं तुम्हाला कळणार आहे. स्पेसिफाईड इंजेक्टर वाइंडिंग शुड हॅव रिझल्ट्स बिटवीन 0.3 to 0.4 ओहम्स. जे आपलं नॉर्मल रिडिंग जे पाहिजे नॉर्मल वर्किंगचं ते 0.3 ते 0.4 यामध्ये पाहिजे. रिप्लेस द इंजेक्टर इफ द रिझल्ट्स डू नॉट हॅव द स्पेसिफाईड रेजिस्टन्स. जर नसेल तर तुम्हाला इंजेक्टर रिप्लेस करावं लागेल. त्याचा एक व्हिडिओ आहे. 0.5. Go to our next injector. आता हे इंजेक्टर आहे. इंजेक्टरला कनेक्ट केलेलं आहे मल्टीमीटर आणि ते रिडिंग बघतात. हे प्रत्येक ब्रँड टू ब्रँड किंवा मॅन्युफॅक्चर टू मॅन्युफॅक्चर हे रिडिंग वेगळं असणार आहे. And press in this tab over here इंजेक्टर and pull these right off. That gives you a 2-prong connection, and you're going to connect a lead to each prong. You're going to want it to look like this. It doesn't matter which color goes. हे मल्टीमीटर त्याला अटॅच केलेलं आहे. हे टर्मिनल आहे इंजेक्टरच्या. Goes to which. So we'll test our ohm meter really quick by connecting the two lines. Good. Changes. We'll start with this injector right here. And you want to wait for the number to level out. So 16.5. We'll go to our next injector. 16.5. Go to our next injector. 16.5. And you can see the consistency between all these injectors. We'll go to our last injector. 16.5. So all these injectors are 16.5 ohms, and that is exactly where we want to be. That's what the spec is for this car. Now, if ठीक आहे. ह्या गाडीच्या स्पेसिफिकेशननुसार रिडिंग जे आहे ते या रेंजमध्ये आलं पाहिजे होतं. 15.0 to 17.0 असं काहीतरी असणार तिथं. तर हे प्रत्येकाचं रिडिंग सेम आलं 16.5. तर हा इंजेक्टर हे ओके आहे. अशा मेथडनं हे मल्टीमीटरच्या सहाय्यानं ओहममीटर टेस्ट घेता येते. तरी झाली ओहममीटर टेस्ट. आता ऑनबोर्ड डायग्नोसिस म्हणजे काय असतं बघा. In the year 1988, SA required all the automotive manufacturers to provide an onboard diagnosis system capable of identifying the faults in the computer control system and notify the driver by means of the malfunction indicator light if the fault exists.
म्हणजे काय 1988 पासून SAEनं सगळ्या गाड्यांना मॅन्युफॅक्चरर्सना कंपल्सरी केलं की गाडीमध्ये माल फंक्शन सिग्नल पाहिजे, म्हणजे काही तर माल फंक्शन झालं किंवा वर्किंग काय झालं नाही, प्रॉपर सेन्सर्स वगैरे काय झाले नाहीत, तर ते तुम्हाला डॅशबोर्डला दिसलं पाहिजे. तर त्यासाठी ऑनबोर्ड डायग्नोसिस सिस्टीम जी आहे ती सुद्धा महत्त्वाची आहे. This system was capable of monitoring the functionality of the component within the fuel metering system, the EGR system, and the additional emission related components. In addition, a diagnostic trouble code, that is the DTC, was stored in the computer memory. DTC जो कोड आहे, डायग्नोस्टिक ट्रबल कोड, हे कोड तुमच्या मेमरीमध्ये किंवा ECU मध्ये सेव्ह केलेले असतात. आता पहिला झालं OBD, त्यानंतर OBD2 आला. OBD2 stands for the onboard diagnosis second generation. The Clean Air Act 1919 सुरुवातीला 1988 ला आलं, नंतर 1990 ला क्लीन एअर ऍक्ट आला. डायरेक्टेड द एन्व्हायरमेंटल प्रोटेक्शन एजन्सी, दॅट इज द EPA, टू डेव्हलप न्यू रेग्युलेशन्स for onboard diagnostics. Starting with the 1996 year, all vehicles sold with the use of 16-pin data link connector DLC to must monitor emission related components. म्हणजे काय, ऑनबोर्ड डायग्नोसिस 2 जो 1990 ला आला तो कशामुळे आला, तर क्लीन एअर ऍक्ट जो आहे 1990 चा कोण EPA कडनं, की ते नवीन पोल्युशन काहीतरी स्टँडर्ड्स वगैरे असतील त्यासाठी एक ऑनबोर्ड डायग्नोसिस 2 जो आहे तो इम्प्लिमेंट केला. आणि 1996 पासूनच्या सगळ्या गाड्यांना 16 पिन कनेक्टर म्हणजे काय आहे, तर डाटा लिंक कनेक्टर आहे, तो DLC सॉकेट म्हणतात त्याला. तर ते कशासाठी आहे, तर त्याला जो स्कॅनर असतो आपल्या गाडीचा, बॉशचा असेल कुठल्या दुसऱ्या कंपन्यांचे असतील, ते स्कॅनर म्हणजे गाडीचे स्कॅन करण्यासाठी, गाडीमध्ये काय माल फंक्शन आहे का, गाडीमध्ये काय प्रॉपर वर्क होत नाही का, ते चेक करण्यासाठी ते DLC कनेक्टर असतो. ते कनेक्ट करण्यासाठी DLC कनेक्टर आहे, तो DLC कनेक्टर सगळ्या गाड्यांमध्ये इम्प्लिमेंट केला. ऑनबोर्ड 2 implements the use of generic scan tool to access the emission related items and DTCs. The standardized data link connector developed by OBD2 and SAE allows these tools to communicate with the PCM, that is a programmable computer memory, किंवा आपली जी मेमरी आहे किंवा आपले ECM वगैरे जे आहे त्याच्याशी ते कम्युनिकेट करत आहे. आता टर्मिनॉलॉजी आपल्याला बघायच्या आहेत. हे आपण बघितलं. आता फंक्शन टर्मिनॉलॉजी बघायची आहे की ड्राईव्ह सायकल, ट्रिप आणि वॉर्मअप सायकल म्हणजे काय, डेफिनेशन बघायचं. तर ड्राईव्ह सायकल म्हणजे काय, ऑनबोर्ड डायग्नोस्टिक टू रेग्युलेशन्स यूज टर्मिनॉलॉजी दॅट हॅज बीन ट्रान्सफर्ड टू मेनी सर्व्हिस मॅन्युअल्स, ट्रेनिंग मॅन्युअल्स अँड द स्कॅन टूल डिस्प्ले. तर पहिला आहे ड्राईव्ह सायकल. द ड्राईव्ह सायकल इज अ स्पेसिफिक ड्रायव्हिंग मेथड टू व्हेरीफाय सिम्पटम्स ऑर द रिपेअर फॉर द सिम्पटम्स. ड्राईव्ह सायकल म्हणजे काय, तर स्पेसिफिक ड्रायव्हिंग मेथड आहे ज्यामध्ये तुम्हाला सिम्पटम व्हेरीफाय करायचे आहेत किंवा रिपेअर फॉर द सिम्पटम. म्हणजे ही एखादी गोष्ट झाली आहे, आता सर्दी झाली आहे, तर सर्दी का झाली आहे, सर्दी कशामुळे झाली, तर मी आईस्क्रीम खाल्लं, पावसात भिजलो, याच्यामुळे सर्दी झाली. तर गाडीमध्ये एखादा फॉल्ट झालाय, तर तर तो फॉल्ट कशामुळे झालाय, का सेन्सर लूज झालाय, वायरिंग कनेक्शन काय झालेलं आहे, सेन्सर खराब झालाय, तर हे म्हणजे तुमचं ड्राईव्ह सायकल. इट इज स्पेसिफाईड अ ड्रायव्हिंग मेथड to begin and complete a specific OBD2 monitor. A minimum drive cycle is from engine startup and vehicle operation until after the PCM enter close loop. म्हणजे काय, a minimum drive cycle is from engine startup and the vehicle operation until the PCM enters close loop. म्हणजे ही जी सिस्टीम जी आहे, मिनिमम ड्राईव्ह सायकल म्हणजे जी की कधीपासून आहे, तर इंजिन चालू झाल्यापासून व्हेकल ऑपरेशन अंटिल द PCM एंटर्स द क्लोज. म्हणजे PCM जे आहे आपले किंवा जे ECM आहे ते या सिस्टीम मध्ये एंटर करत नाही, तर त्याला म्हणलेलं आहे इथं मिनिमम ड्राईव्ह सायकल. त्यानंतर आहे ट्रिप. अ ट्रिप इज डिफाईन एज द इंजिन ऑपरेशन ड्रायव्हिंग सायकल दॅट कंटेन्स ऑल द नेसेसरी कंडिशन्स फॉर पर्टिक्युलर टेस्ट द परफॉर्मन्स. आता गाडीचं ट्रिप म्हणजे तुम्ही ट्रिप सेट करताय असं नाही, तर ह्यामध्ये ट्रिपचा मेथड मिनिंग काय, तर ट्रिप इज डिफाईन एज अ इंजिन ऑपरेशन ड्राईव्ह सायकल, ऑपरेटिंग ड्राईव्ह सायकल. म्हणजे पर्टिक्युलर एक ऑपरेटिंग ड्राईव्ह सायकल आहे ज्यामध्ये सगळे जे कमांड्स आहेत, जेवढी रिक्वायरमेंट आहेत, नेसेसरी कंडिशन किंवा नेसेसरी कमांड्स आहेत, त्या सगळ्या ह्यामध्ये सेव्ह केल्या, यामध्ये ऑलरेडी आहेत किंवा सेव्ह केलं असेल तर त्याला म्हणतात ट्रिप. कंटेन्स ऑल द नेसेसरी
कंडिशन्स फॉर पर्टिक्युलर टेस्ट, म्हणजे जे टेस्ट करायचे असेल त्यासाठी लागणारे जे मेन कंडिशन्स आहेत त्या ह्यामध्ये ट्रिपमध्ये असणार आहेत. फॉर एक्झाम्पल, द इजियर टेस्ट टू बी परफॉर्म, द इंजिन हॅज टू बी नॉर्मल ऑपरेटिंग टेम्परेचर अँड डिक्सेलरेटिंग फॉर द मिनिमम अमाऊंट ऑफ टाइम. म्हणजे ही माहिती तुम्हाला असणार आहे, ह्यामध्ये असणार आहे की एक समजा इजियर टेस्ट करायचा आहे तर इंजिन हॅज टू बी ॲट नॉर्मल टेम्परेचर, नॉर्मल ऑपरेटिंग टेम्परेचरला इंजिन तुमचं पाहिजे आणि डिसलेटिंग ऑफ द मिनिमम टाइम, तुमचं कमीत कमी ॲक्सेलरेशन डिसलेट तिचं झालं पाहिजे. आणि शेवटचा आहे वॉर्मअप सायकल. वॉर्मअप सायकल इज डिफाईन ॲज द व्हेकल ऑपरेशन आफ्टर द इंजिन शटडाऊन पिरियड. म्हणजे इंजिन बंद झाल्यानंतरचं व्हेकलचं ऑपरेशन, त्याला म्हणलं आहे वॉर्मअप सायकल. ड्युरिंग द व्हेकल ऑपरेशन द इंजिन कूलंट टेम्परेचर मस्ट राईज ॲट लिस्ट 40 डिग्री Fahrenheit and the coolant temperature must reach at 150 डिग्री Fahrenheit ड्युरिंग व्हेकल ऑपरेशन. व्हेकल ऑपरेशनच्या वेळी इंजिनचं कूलंट टेम्परेचर हे 40 डिग्री असणार आहे. कूलंट टेम्परेचर सेन्सरचं जे टेम्परेचर आहे ते 40 डिग्री Fahrenheit आणि ते कूलंट टेम्परेचर मस्ट रीच ॲटलिस्ट 140 डिग्री Fahrenheit. जो कूलंट टेम्परेचर सेन्सर आहे तो सुरुवातीला एवढा असणार आहे, नंतर तो 160 पर्यंत रीच झाला पाहिजे. दॅट इज द वॉर्मअप सायकल. हे झाले 3 डेफिनेशन कन्सेप्ट फक्त. त्यानंतर AEE J2012 स्टँडर्ड डायग्नॉस्टिक ट्रबल कोड्स. तर हे AEE न पब्लिश केले J2012 ट्रबल कोड्स. तर ते कसे असतात, तर समजा असा एक एक्झाम्पल आहे. तर समजा असा तुम्हाला एक कोड आला, जेव्हा तुम्ही स्कॅन करताय गाडी, स्कॅन केल्यानंतर तुम्हाला समजा असा कोड आला 5 अंकी P1711 हॅज द फॉलोइंग इंटरप्रिटेशन. जे मग आता P स्टँड्स फॉर काय, मग ते एक त्याला काहीतरी स्टँडर्ड आहे. तर P स्टँड्स फॉर इथं असं 3 असतात, P फॉर पॉवर ट्रेन, B फॉर बॉडी आणि C फॉर चॅसी. म्हणजे P कशासाठी असणार आहे, पॉवर ट्रेनसाठी. म्हणजे P हा कोड आहे तो पॉवर ट्रेनसाठी आहे. त्यानंतर पुढचा आहे 1, तिथं आहे तुमचं 1 द फर्स्ट नंबर ऑफ DTC इंडिकेट्स द हू इज रिस्पॉन्सिबल DTC. म्हणजे 0 असेल तर AEE न त्याला मेन्शन केलेला आहे तो कोड, किंवा 1 असेल तर मॅन्युफॅक्चरने केलेला आहे. आता 1 इज फॉर मॅन्युफॅक्चर डिफाईन कोड, मॅन्युफॅक्चरने केलेला आहे, AEE न दिलेलं नाही आहे. त्यानंतर 7, आता इथं द थर्ड डिजिट ऑफ द DTC इंडिकेट्स द सब ग्रुप टू विच द DTC बिलॉंग्स. ते सब ग्रुप टोटल इथं दिसतात 8 आहेत, टोटल 9 आहेत 0 पासून. 0 असेल टोटल सिस्टीम, 1 असेल तर फ्युअर अँड एअर मीटरिंग, 2 असेल तर इंजेक्टर सर्किट माल फंक्शन, 3 असेल तर इग्निशन सिस्टीम मिसफायर, 4 असेल तर ऑक्झिलरी इमिशन कंट्रोल, 5 असेल तर व्हेकल स्पीड कंट्रोल अँड आयडल स्पीड कंट्रोल, 6 असेल तर कम्प्युटर आउटपुट सर्किट, 7 असेल तर ट्रान्समिशन आणि 8 असेल नॉन EEC पॉवर ट्रेन. तर आता इथं आहे 7 नंबर म्हणजे काय, पॉवर ट्रेन आहे. आणि शेवटचे जे 2 असतात ते डायरेक्टली इथं दिलेले आहे, ते भरपूर मोठी रेंज आहे. ही जे शेवटचे असणार 0-1 पासून भरपूर मोठी, 0-0 पासून भरपूर मोठी रेंज आहे. तर ते एवढं इथं दाखवू शकत नाही. तर 11 नंबर हे आहे ते ट्रान्समिशन ऑइल टेम्परेचर सेन्सर रिलेटेड सर्किट. म्हणजे ह्यावरनं तुम्हाला कोडिंगवरनं कळते की कुठं माल फंक्शन आहे किंवा कुठं काय प्रॉब्लेम आहे. तर P आहे तो पॉवर ट्रेनसाठी आहे, 1 आहे, आणि 0 जर असेल तर तो AEE कडनं डिफाईन केलेला असेल, 1 असेल तर मॅन्युफॅक्चरने डिफाईन केलेला आहे, 7 असेल ट्रान्समिशन रिलेटेड आहे, आणि ट्रान्समिशन मधला 11 नंबरचा. आता हा जो 7व्या ग्रुपमधला हा 11 बघायचा. इथं समजा वेगळा असेल तर त्यातला हा 11 नंबर असेल. तर ट्रान्समिशन मधला 11 नंबरचा फॉल्ट काय आहे, तर ट्रान्समिशन ऑइल टेम्परेचर सेन्सर अँड रिलेटेड सर्किट, त्या रिलेटेड काय तर त्यामध्ये डिफेक्ट आहे. अशा पद्धतीने हे 5 डिजिट कोड असतात. अशा पद्धतीने हे 5 डिजिट कोड असतात. ठीक आहे. तर हा होता शेवटचा पॉईंट, फ्लॅश कोड मॅल फंक्शन अप टू 5 डिजिट्स ओनली, 5 डिजिट पर्यंत आपल्याला बघायचं. ठीक आहे. ट्रबल्स ऑफ इलेक्ट्रॉनिक गेजेस हे आपल्याला आता सिलेबसमध्ये नाहीत, हे आधीच्या सिलेबसमध्ये होतं. तर इथंच आपलं हे जो युनिट आहे ह्याचे मी व्हिडिओज अपलोड केलेले आहेत ऑलरेडी डायरेक्ट यूट्यूबवरून, आणि जस्ट इंट्रोडक्शन मी तुम्हाला आता ह्या लेक्चरला दिलेलं आहे. तर याचबरोबर आपलं हे जे युनिट आहे किंवा आपला जे कोर्स आहे किंवा आपला जो चॅप्टर आहे, सब्जेक्ट आहे AEE ऑटो इलेक्ट्रिकल अँड इलेक्ट्रॉनिक सिस्टीम, ऑटो इलेक्ट्रिकल अँड इलेक्ट्रॉनिक सिस्टीम्स, टोटल 70 मार्काचा, तो आता आपला एंड होतोय. तर टोटल 5 चॅप्टर्स किंवा 5 युनिट्स आपण कंप्लीट केलेले आहेत, आणि त्याचे नोट्ससुद्धा मी मॉडेलवर अपलोड केलेले आहेत. ठीक आहे. तर इथंच आपण थांबतोय. तर तुमच्या पुढच्या एक्झामसाठी ऑल दी बेस्ट. थँक्यू.